बालकाचा विकास व स्वची जाणीव या विषयातील सम्यक विकास, मार्गदर्शन व समुपदेशन या घटकाचा आजपासून आपण अभ्यास करणार आहोत. सम्यक विकास, सम्यक या शब्दाचा अर्थ समग्र किंवा एकत्रित असा होतो. विकास या शब्दाचा अर्थ व्यक्तीमध्ये होणारा गुणात्मक बदल म्हणजे विकास. मग सम्यक विकास या शब्दाचा अर्थ असा होतो की व्यक्तीचा बोधात्मक, भावात्मक, क्रियात्मक, सामाजिक, नैतिक या सगळ्या अंगानं होणारा विकास की जो प्रगतीच्या दिशेने आहे आणि सातत्यपूर्ण आहे असा विकास म्हणजे सम्यक विकास. मग आता हा विकास होणं का आवश्यक आहे पहा. व्यक्तीला जर जीवनामध्ये उज्ज्वल यश संपादन करायचं असेल तर तिचा सर्वांगीण विकास होणं हे जास्त महत्त्वाचं आहे पहा. जर फक्त एकाच अंगाने व्यक्तीचा विकास झाला तर तो विकास तिला प्रगतीकडे घेऊन जात नाहीये पहा. उदाहरणार्थ समजा एखादा डॉक्टर आहे की तो अगदी MBBS MD झालेला आहे, म्हणजे त्याचा बोधात्मक विकास चांगला झालाय. त्याच्याकडे इतके पेशंट असतात की त्याला जेवण करायला सुद्धा वेळ मिळत नाही, एवढं त्याचा प्रॅक्टिस चांगलं चाललेलं आहे. म्हणजे त्याचा कारक विकास किंवा क्रियात्मक विकास जो आहे तो चांगला झालेला आहे. पण ज्यावेळेस एखादा मरणाच्या दारात पेशंट असतो, त्या पेशंटवर उपचार केले तर तो बरा होऊ शकतो, हा डॉक्टरांना कॉन्फिडन्स असतो. तरी सुद्धा आधी 2 लाख रुपये ॲडव्हान्स भरा तर मी पेशंटच्या अंगाला हात लावतो असं ज्यावेळेस डॉक्टरकडनं म्हटलं जातं त्यावेळेस त्याचा भावनिक विकास हा कमी झालेला असतो. जर असं एकागी विकास जर होत असेल तर त्या विकासाचा त्या व्यक्तीला स्वतःला नाही आणि समाजालाही त्याचा फायदा होत नाही. किंवा समजा एखादा अगदी क्लास 1 ऑफिसर आहे. क्लास 1 ऑफिसर म्हणजे त्याचा बौद्धिक विकास झालेला आहे, अगदी चांगलं नैतिक विकास पण झालेला आहे. अजिबात तो भ्रष्टाचार करत नाही किंवा चुकीच्या मार्गाने कुठल्याही लोकांशी वागणूक त्याची नाही आहे. खूप सगळं चांगलं आहे. पण खुर्चीवर बसू 1 तास सुद्धा तो व्यवस्थित जर बसू शकत नसेल किंवा तेवढा त्याच्याकडे शारीरिक स्टॅमिना नसेल तर ती व्यक्ती योग्य पद्धतीने कार्य करू शकत नाही आहे. म्हणजे जर व्यक्तीला चांगलं यश प्राप्त करायचं असेल, स्वतःच्या ज्ञानाचा, बुद्धीचा, शक्तीचा जर वापर करायचा असेल तर त्यासाठी सर्वांगीण विकास होणं हे आवश्यक आहे. आणि असा सर्वांगीण विकास झालेली व्यक्ती जी आहे ती व्यक्ती स्वतःचा पण आणि समाजाचा पण विकास करू शकते. म्हणून व्यक्तीचा सम्यक विकास होणं हे काळाची गरज आहे. मग आता हे सम्यक विकास झालेला आहे याची लक्षणं काय आहे किंवा एखाद्या व्यक्तीचा सर्वांगीण विकास झालेला आहे हे आपण कशावरून ओळखायचं. किंवा अशी काही गुणवैशिष्ट्य आहेत की ती गुणवैशिष्ट्य व्यक्तीच्या अंगामध्ये आली की त्या व्यक्तीचा समग्र विकास झालाय असं आपण म्हणू शकतो. त्यातलं पहिलं जे लक्षण आहे ते म्हणजे आनंदी वृत्ती किंवा त्याचा आनंदी स्वभाव पहा. व्यक्ती केव्हा आनंदी असते तर सगळं आवाक्यात असेल, मनामध्ये कोणती भीती नसेल, चिंता नसेल किंवा कुठलाही तिला दडपण येत नसेल तर अशी व्यक्ती काय असते की ती आनंदी वृत्तीने राहते. मग व्यक्ती अशी कधी असते की ज्यावेळेस तिच्याकडे तेवढी बौद्धिक क्षमता आहे, शारीरिक कुवत आहे, तिचा नैतिक विकास चांगला झालेला आहे, भावनिक विकास चांगला झालेला आहे. अशी व्यक्ती काय करते तर परिस्थितीनुसार ती समायोजन साधते. आणि व्यक्तीला जेव्हा समायोजन साधता येतं त्यावेळेस ती व्यक्ती कोणत्याही परिस्थितीमध्ये ती आनंदाने जीवन जगत असते. मग अशा व्यक्तीचा की जिचा समग्र विकास झालेला आहे किंवा सम्यक विकास झालेला आहे अशी व्यक्ती कोणत्याही परिस्थितीमध्ये ती स्वतःला आनंदी ठेवण्याचा ती प्रयत्न करत असते. आणि मग हा मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे आनंद जो आहे किंवा दुःख आहे हे संसर्गजन्य असतं. आपण आनंदी असेल तर आपल्याबरोबर आपण सगळ्यांना आनंदी करू शकतो किंवा आपल्या सहवासात येणाऱ्या माणसांना आपण आनंद देऊ शकतो. जर आपण दुःखी असेल तर आपल्या सहवासातली सगळी माणसं जी आहेत ते आपण दुःखाच्या खाईमध्ये लोटतो. म्हणून अशी व्यक्ती जी आहे की तिचा स्वभाव आनंदी असतो, त्यामुळे तिच्या सहवासात गेल्यानंतर अनेक लोकांना आनंद देण्याचं ती व्यक्ती काम करत असते. दुसरं जे लक्षण आहे ते म्हणजे सहकार्य वृत्ती. सहकार्य कोण करत असतं तर ज्याचा नैतिक विकास चांगला झालेला आहे किंवा ज्याचा सामाजिक विकास चांगला आहे किंवा ज्याला समोरच्याला काहीतरी मदत करण्यासारखं आहे, त्याच्याकडे स्वतःकडे आहे, तेव्हा ती इतरांना मदत करणारे व्यक्ती इतरांना कधी मदत करू शकते तर आधी स्वतःकडे ते काहीतरी असायला पाहिजे. मग समोरच्याला समस्या आली तर त्याचं उत्तर देण्यासाठी व्यक्तीकडे स्वतःकडे ज्ञान असायला पाहिजे. किंवा जर एखादी आर्थिक अडचण असेल तर व्यक्ती आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल. हे म्हणजे की स्वतःकडे जर असेल तर आपण इतरांना सहकार्य वृत्तीने वागणार आहे पहा. आडात नसेल तर पोहऱ्यात नसणारच आहे पहा.
मग अशा व्यक्तीकडं की समग्र ज्यावेळेस तिचा विकास झालेला असतो त्यावेळेस तिच्याकडं स्वतःकडे सगळ्या गुणवत्ता जी आहे ती भरभरून असते. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीला कुठलीही अडचण आली तरी ती व्यक्ती लगेच मदतीचा हात पुढे करत असते. त्या व्यक्तीकडे सहकार्य वृत्ती जी आहे ती अधिक असते. अर्थात सगळं काही असेल तरी दानत सुद्धा असावी लागते. मग ती ह्या व्यक्तीकडे असते जे कुणालाही काही अडचण असेल तरी त्या अडचणीतून समोरच्या व्यक्तीला बाहेर काढण्यात या व्यक्तीला खूप आनंद वाटतो आणि अशी व्यक्ती प्रत्येक वेळेस इतरांना मदतीसाठी पुढे जाते. पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे नम्रता. मागच्या 2-3 भागामध्ये मी सांगितलंय पहा की व्यक्ती कितीही ज्ञानाने मोठी झाली, पैशाने मोठी झाली, प्रतिष्ठेने मोठी झाली तरी सुद्धा नम्रता हा जो गुण आहे, जोपर्यंत तिच्याकडे नम्रता आहे तोपर्यंत तिच्या या सगळ्या गोष्टीचा स्वतःला आणि इतरांना फायदा होतो. जर व्यक्तीकडे नम्रताच नसेल तर त्या ज्ञानाचा, त्या प्रतिष्ठेचा, त्या पैशाचा काहीही उपयोग न होता उलट तोच पैसा किंवा ती प्रतिष्ठा, ते ज्ञान व्यक्तीला अधपतनाकडे घेऊन जातं. पहा, आपण गुरुकुल शिक्षणाविषयी माहिती पाहिलेली आहे. पहा की गुरुकुल की पूर्वीच्या काळामध्ये शिक्षण हे कशा पद्धतीने दिलं जायचं, हे जे सगळे शिष्य आहेत हे किती नम्रतेने आपल्या गुरुशी वागत होते किंवा कितीही त्या शिष्यांना कठोर शिक्षा दिली तरी सुद्धा ते शिष्य विरोध करत नव्हते किंवा गुरुला जे आहे ते आदराचं स्थान देत होते. म्हणजे पहा की आपण समजा पाणी भरायला गेलो, आपण ज्यावेळेस घागर आडवी करणार आहे, ती घागर बुडवणार आहे, घागर जर बुडवली तर त्या घागरेमध्ये काहीतरी पाणी येणार आहे. तसंच ज्यावेळेस आम्ही नम्रतेने वागणार आहे, आम्हाला काहीतरी घ्यायचं आहे म्हटल्यानंतर तेवढी नम्रता जर असेल तर आपण जीवनामध्ये काहीतरी मिळवू शकतो. ज्यावेळेस आपल्याला ज्ञान ग्रहण करायचं आहे त्यावेळेस डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायात भिंगरी ठेवल्याशिवाय आपल्याला ज्ञान मिळत नाहीये. पहा, म्हणजेच काय तर ज्ञान मिळवण्यासाठी कष्ट करायची तयारी पाहिजे, इतरांशी गोड बोलता आलं पाहिजे आणि इतरांनी आपल्याला काही बोललं, इतरांनी जरी आपल्याला बोलले तरी सुद्धा ते सहन करण्याची तेवढी आपल्याकडे ताकद असायला पाहिजे. म्हणजेच आपलं डोकं हे शांत असायला पाहिजे. पहा, जे तेवढ्या नम्रपणे आपण जेवढं नम्र होऊ तेवढं आपल्याला अधिकाधिक आपलं ध्येय जे आहे ते लवकर साध्य होतं. म्हणून व्यक्तीच्या अंगी ही नम्रता असायला पाहिजे. मग समग्र विकासामध्ये ही नम्रता आवश्यक आहे आणि ती नम्रता जी आहे ती शालेय जीवनामध्येच मुलांना शिकवायची आहे. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे प्रामाणिक वृत्ती. तर व्यक्तीकडे ऑलरेडी हा सगळा विकास झालेला असतो, तिच्याकडं ज्ञान भरपूर आहे, तिचा भावनिक विकास झालेला आहे, सामाजिक विकास झालेला आहे, नैतिक विकास झालेला आहे. अशी व्यक्ती जी आहे ती चुकीच्या मार्गाला जाणारच नाही. तर ती जी आहे ती नेहमी प्रामाणिकपणे वागत असते. का तर स्वतःच्या गुणवत्तेवर तिचा विश्वास असतो. त्यामुळे त्या गुणवत्तेचा वापर करून आपण आपल्याला जीवनामध्ये जे जे आपल्याला मिळवायचं आहे ते आपण मिळवू शकतो हा कॉन्फिडन्स त्या व्यक्तीकडे असतो. त्यामुळे ती प्रामाणिकपणा जो आहे तो प्रामाणिकपणा कधीही सोडत नाही. तिच्या जीवनामध्ये कितीही मोहाचे प्रसंग आले तरी सुद्धा ती त्याला बळी पडत नाही किंवा कुणाच्या चुकीच्या बोलण्याला किंवा भ्रष्टाचाराला वगैरे अशी व्यक्ती जी आहे ती बळी पडत नाही. पहा, त्या व्यक्तीकडे प्रामाणिकपणा हे लक्षण असतं. त्यानंतर पुढचं लक्षण जे आहे ते सत्यनिष्ठता आणि निर्भीडपणा. व्यक्ती ज्यावेळेस पहा प्रामाणिकपणे वागते, कुठलीही गोष्ट ती चुकीची वागत नाही, त्यावेळेस ती सत्याची जेव्हा कास धरते त्यावेळेस तिच्याकडे निर्भीडपणा जो आहे ते हा गुण असतोच. पहा, व्यक्ती ज्यावेळेस चुकते आणि ती एक चूक लपवण्यासाठी अनेकदा तिला चुका कराव्या लागतात किंवा एखादं खोटं जर ती बोलली तर ते एक खोटं लपवण्यासाठी तिला अनेक प्रकारचं खोटं बोलावं लागतं. पहा, आणि मग कुणाशी काय खोटं बोललो हे लक्षात ठेवावं लागतं. मग ते माझ्या लक्षात राहील का नाही ही विवंचना तिच्या मागे लागते आणि मग सातत्याने ती व्यक्ती जी आहे ती व्यक्ती कुठंतरी घाबरलेल्या अवस्थेमध्ये असते. पहा, पण व्यक्ती ज्यावेळेस प्रत्येक वेळेस प्रामाणिकपणाने आणि सत्यतेची कास धरते त्यावेळेस अशी व्यक्ती जी आहे ती समाजामध्ये निर्भीडपणे वागते. पहा की एकतर ती स्वतः इतरांना त्रास देत नाही आणि इतरांचा त्रास आहे तो सहन ती करत नाहीये. पहा, लोकमान्य टिळकांचं लहानपणीचं उदाहरण माहिती असेल. पहा की शिक्षकांनी विचारलं वर्गामध्ये शेंगा कुणी खाल्ल्या, कुणीच कबूल होत नाही, ते शिक्षक सगळ्यांना पनिशमेंट देतात, पण लोकमान्य टिळक ती शिक्षा सहन करत नाही. का मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टर्पल उचलणार नाहीत. म्हणजे हा जो निर्भीडपणा आहे, जर आपण ती चूक केलेलीच नाहीये तर तेवढं आपल्याला सांगण्याचं धाडस येतं. का तर आपलं वागणं जे आहे ते सत्य असतं. म्हणजे हे जे लक्षण आहे हे लक्षण ज्याचा विकास सम्यक विकास झालेला आहे त्याच्यामध्ये आढळून येतं. त्यानंतर पुढचं लक्षण आहे ते म्हणजे भाषा प्रभुत्व.
अशा व्यक्तीचं भाषेवर प्रभुत्व असतं पहा. कारण ती व्यक्ती समाजप्रिय असते, समाजामध्ये विचारांची देवाणघेवाण ती आहे ती सातत्यानं करत असते. त्यामुळं कुणाशी कसं बोलावं, किती बोलावं, कशा पद्धतीने बोलावं हे सगळं ज्ञान जे आहे ते तिला मिळालेलं असतं. त्यामुळे कोणत्याही ठिकाणी ती व्यक्ती योग्य पद्धतीने तो प्रसंग जो आहे तो हाताळते. शब्दसंग्रह जो आहे तो त्या व्यक्तीकडं भरपूर प्रमाणात असतो. त्यामुळं इतरांचं सुखदुःख कशा पद्धतीने हँडल करायचं याची जाणीव त्या व्यक्तीला असते आणि त्या पद्धतीने ती समुपदेशन आणि मार्गदर्शन करत असते पहा. म्हणजे त्या व्यक्तीकडं भाषेवर त्या व्यक्तीचं प्रभुत्व असतं. नंतर पुढचं जे आहे ते कर्तव्यनिष्ठ. अशी व्यक्ती जी आहे ती फर्स्ट प्रेफरन्स हा आपल्या कर्तव्याला देत असते पहा. आपण बरेच जे थोर व्यक्ती आहेत त्या थोर व्यक्तींचं जीवनचरित्र जर वाचलं तर त्या व्यक्तीने आपण जे काम नेमून दिलेलं आहे, आपल्याला जे विहित कर्म करायचंय ते काम प्रामाणिकपणे करण्याला अतिशय महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे पहा. आत्ताचंच उदाहरण आपण ह्या कोरोनाच्या काळातला आपण पाहतोय की मध्यंतरी आपण टीव्हीला एक बातमी पाहिली असेल पहा की एका डॉक्टरांचा तरुण मुलगा एक्सपायर झाला, तरी सुद्धा त्या डॉक्टरांनी त्या मुलाचं क्रियाकर्म बाजूला ठेवलं आणि दवाखान्यामध्ये एक इमर्जन्सी ऑपरेशन होतं ते ऑपरेशन महत्त्वाचं मानलं आणि दवाखान्यामध्ये निघून आले. ते ऑपरेशन यशस्वीपणे पार पाडलं आणि नातेवाईकांना सांगितलं की माझ्या मुलाचं असं झालेलं आहे म्हणून मी ते क्रियाकर्म करायला चाललोय आणि हे यशस्वी केलेलं ऑपरेशन हे मुलाला वाहिलेली श्रद्धांजली असं त्यांच्या तोंडातून वाक्य आलं पहा. ह्याला म्हणायचं कर्तव्यनिष्ठता. की आपलं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य की कोणताही प्रसंग आला तरी त्या प्रसंगामध्ये स्थितप्रज्ञ राहून आपलं जे विहित कर्म आहे किंवा जे कर्तव्य आहे ते कर्तव्य यशस्वीपणे पार पाडते. पुढचं आहे क्षमाशील वृत्ती. पहा, इतरांवर चिडणं, इतरांवर रागावणं किंवा आपला त्रागा करून घेणं आणि राग व्यक्त करणं हे प्रत्येकाला जमतं पहा. अशा काही व्यक्ती असतात की समोरची व्यक्ती कितीही चुकली किंवा इतरांनी कितीही त्रास दिला तरी सुद्धा अशा परिस्थितीत सुद्धा ती व्यक्ती स्वतःला त्रास करून घेत नाही किंवा समोरच्या माणसाला सुद्धा त्रास देण्याचा ती व्यक्ती प्रयत्न करत नाही पहा. अतिशय शांतपणे ती व्यक्ती हे सगळं सहन करत असते. ती व्यक्ती इतकी सहनशील असते की समोरच्या माणसाला राग येतो की मी एवढा त्रास देतोय पण ती व्यक्ती एवढी शांत आहे पहा. असेच जे हे सत्पुरुष आहेत अशा यांना प्रश्न विचारला की तुम्ही एवढे शांत राहू कसं शकतात, त्यावेळेस त्यांनी जे उत्तर दिलेलं आहे ते आपल्याला विचार करायला लावतं पहा. की वाईट वागणारी व्यक्ती ती वाईट वागते हे माहीत असून तिच्यामध्ये बदल करत नाही, मग आपण चांगलं वागतोय तर आपण आपल्यामध्ये का बदल करायचा. क्षमाशील व्यक्ती जी आहे किंवा अशी व्यक्ती जी आहे ती इतकी क्षमाशील असते की समोरच्या माणसाने काहीही केलं तरी स्वतःमध्ये ती बदल करत नाही किंवा ती तेवढ्या शांतपणे क्षमाशील वृत्तीने समोरच्याचे सगळे अपराध जे आहे ते अपराध पोटात घालते पहा. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे वक्तशीरपणा. वक्तशीर म्हणजे वेळेला ही व्यक्ती अतिशय महत्त्व देते. कोणतंही काम असेल तर ते वेळेत पूर्ण झालं पाहिजे. आपली जी दिनचर्या आहे ती दिनचर्या ठरलेली असते, त्यावेळेस ती व्यक्ती ते करण्याचा प्रयत्न करत असते पहा. आपण पहिल्या 1-2 भागामध्ये पाहिलंय की जीवनामध्ये नियोजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याची जाणीव ह्या व्यक्तीला असते पहा. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जी आहे ती सिस्टमॅटिक लाईफ जे आहे असं ही व्यक्ती जगत असते. कारण वेळ जो आहे तो वेळ आपण विकत घेऊ शकत नाही किंवा वेळ कुणासाठी थांबत नाही. म्हणून येणारा जो प्रत्येक वेळ आहे ती वेळ सत्कारणी कशी लागेल याचा ती व्यक्ती विचार करत असते आणि वक्तशीरपणा जो आहे तो त्या व्यक्तीच्या नसानसामध्ये भिनलेला असतो. त्यानंतर शेवटचं जे लक्षण आहे ते म्हणजे आकर्षक स्वरूप. अर्थातच जेव्हा ही सगळी गुणवैशिष्ट्य व्यक्तीकडे असतात त्यावेळेस त्या व्यक्तीकडे एक प्रकारचं तेज असतं किंवा तिचं राहणं, वागणं, बोलणं हे आकर्षक असतं. समोरच्या व्यक्तीवर छाप पडेल असं तिची पर्सनॅलिटी असते. अशी व्यक्ती जी आहे ती समाजामध्ये हवीहवीशी वाटते पहा. म्हणून आपण विद्यार्थ्याचा विकास करत असताना की फक्त बोधात्मक विकास करायचा नाही. आणि आज तर बोधात्मक विकास करायला मीडिया आहे, अनेक माध्यमं आहेत, आईवडील सुशिक्षित आहेत. त्यामुळे बोधात्मक विकास किंवा खाजगी क्लासेस आहेत. बोधात्मक विकास विद्यार्थ्यांचा अनेक मार्गाने होऊ शकतो. पण इतर जो हा विकास आहे मग तो सामाजिक असेल, नैतिक असेल, भावनिक असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, हा सगळा जो विकास आहे तो विकास शाळेने, पालकांनी, समाजाने या विविध घटकांनी करायचा आहे. आणि ज्यावेळेस असा सर्वगुणसंपन्न विद्यार्थी जो आहे, असं सर्वगुणसंपन्न ज्ञान घेतलेला विद्यार्थी जो आहे तो भावी काळामध्ये समाजाचा उपयोगी पडणार आहे पहा.
कारण शाळा ही समाजाची लहान प्रतिकृती आहे. आपण जो विद्यार्थी घडवतोय तो विद्यार्थी भावी काळामध्ये तो समाजाचा एक आदर्श नागरिक व्हावा या दृष्टीने आपण विद्यार्थ्याला घडवत असतो. आणि हा उद्देश किंवा हे ध्येय जर आपण डोळ्यासमोर ठेवून जे जे शक्य आहे किंवा ज्या ज्या मार्गाने आपण विद्यार्थ्याचा विकास करणं आपल्याला शक्य आहे तशा पद्धतीने जर विकास केला तर खऱ्या अर्थानं आपल्या शिक्षणाचा जो उद्देश आहे तो उद्देश आपला साध्य होणार आहे.